नमस्कार. GS वेबटेक या यूट्यूब चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण युनिट टेस्टिंग ही कन्सेप्ट पाहिली होती. तर युनिट टेस्टिंगमध्ये कोण टेस्टिंग करतं, कोणत्या टाईपचे टेस्टिंग होते, का करतात, ह्या गोष्टी आपण युनिट टेस्टिंगमध्ये कव्हर केल्या होत्या. आता या व्हिडिओमध्ये आपण कॉम्पोनंट टेस्टिंग आणि इंटिग्रेशन टेस्टिंग ह्या दोन टेस्टिंग कन्सेप्ट आपण क्लिअर करणार आहोत. तर कॉम्पोनंट टेस्टिंग म्हणजे काय? कॉम्पोनंट टेस्टिंग, कॉम्पोनंटलाच आपण मॉड्यूल सुद्धा म्हणतो. मॉड्यूल. तर मॉड्यूल कोणत्या कोणत्या प्रकारचे असतात? सपोज या ठिकाणी आपण गुगल पे ॲप्लिकेशनमधील एक मॉड्यूल घेतला, गुगल पे. तर ह्यामध्ये गुगल पेमध्ये एक मॉड्यूल आहे, ते म्हणजे पे बिल. पे बिल्स. तर हे पे बिल्स हे एक मॉड्यूल आहे, म्हणजेच एक मॉड्यूल आहे, एक कॉम्पोनंट आहे. तर ह्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या या ठिकाणी मॉड्यूल्स असतात, त्याला आपण सब मॉड्यूल म्हणतो. तर ह्यामध्ये पे बिल्समध्ये आपण ज्यावेळेस आपण पे बिलवरती क्लिक करतो, क्लिक केल्यानंतर एक नवीन विंडो ओपन होते, त्यामध्ये वेगवेगळे बिल्स असतात. त्यामध्ये काय असते? क्रेडिट कार्ड बिल, त्यानंतर त्यामध्ये असतं गॅस बिल, त्यानंतर त्यामध्ये असते फास्टॅग बिल, ATH बिल, लाईट बिल, वॉटर बिल, मोबाईल बिल. तर हे सब मॉड्यूल आहेत यामध्ये. तर गुगल पे ॲप्लिकेशनमधलं पे बिल्स हे एक झाले मेन मॉड्यूल. आणि मेन मॉड्यूलमध्ये क्लिक केल्यानंतर हे जे आहे क्रेडिट कार्ड बिल, गॅस बिल, फास्टॅग, DTH, लाईट बिल, वॉटर बिल, मोबाईल बिल, हे जे आहेत हे सब मॉड्यूल आहेत. हे मेन मॉड्यूल आणि हे जे आहेत हे सब मॉड्यूल. हे अशा प्रकारचे मॉड्यूल्स आहेत. तर टेस्टर्स यामध्ये कसे टेस्टिंग करतात? तर टेस्टर्स पहिल्यांदा यामध्ये मेन मॉड्यूलचं टेस्टिंग करतो. डिपेंड्स ऑन डायरेक्शन्स, म्हणजे यामध्ये जे मॉड्यूल अगोदर तयार होईल त्यामधलं टेस्टिंग टेस्टर्स अगोदर करत असतो. तर टेस्टर्स यामध्ये मेन मॉड्यूलचं टेस्टिंग करतो. आणि जर टेस्टर्सला अगोदर सब मॉड्यूल पाठवले तर टेस्टर्सना त्यानंतर सब मॉड्यूलचं पण टेस्टिंग करतो. तर ह्या ठिकाणी आपण असंही म्हणतो की कॉम्पोनंट टेस्टिंग इन स्मॉल आणि कॉम्पोनंट टेस्टिंग इन लार्ज. कॉम्पोनंट टेस्टिंग इन स्मॉल आणि कॉम्पोनंट टेस्टिंग लार्ज, असे हे दोन पार्ट पडतात. तर कॉम्पोनंट टेस्टिंग स्मॉलमध्ये काय होतं? तर कॉम्पोनंट टेस्टिंग स्मॉलमध्ये टेस्ट इज सब मॉड्यूल सेपरेटली विदाउट इंटिग्रेशन. म्हणजे कॉम्पोनंट टेस्टिंगमध्ये स्मॉल हे जे सब मॉड्यूल आहेत हे कुठेही इंटिग्रेशन न करता टेस्टिंग करणे, त्यालाच कॉम्पोनंट टेस्टिंग स्मॉल असे म्हणतात. कॉम्पोनंट टेस्टिंग लार्ज यामध्ये काय होतं? तर कुठेही इंटिग्रेशन न करता सेपरेटली मेन मॉड्यूल टेस्ट करणे, त्यालाच आपण कॉम्पोनंट टेस्टिंग लार्ज म्हणतो. तर ही टेस्टिंग, मेन मॉड्यूलची टेस्टिंग ही इंटिग्रेट न करता केली जाते. ॲज इट इज स्मॉल जे मॉड्यूल्स आहेत त्यांची सुद्धा सेपरेटली टेस्टिंग केली जाते. तर ह्याला कॉम्पोनंट टेस्टिंग असे म्हणतात. तर ह्या ठिकाणी हे झाले कॉम्पोनंट आणि कॉम्पोनंटची टेस्टिंग. त्यानंतर दुसरी आहे की इंटिग्रेशन टेस्टिंग. इंटिग्रेशन टेस्टिंग बेसिकली डेव्हलपरसुद्धा करतात आणि टेस्टरसुद्धा करतात. तर ह्या ठिकाणी इंटिग्रेशनमध्ये काय होतं? तर हे कॉम्पोनंटमध्ये जसं वेगवेगळी टेस्टिंग करतात तसं इंटिग्रेशनमध्ये ही इंटिग्रेट करतात एकमेकांना. हे जे मॉड्यूल्स आहेत हे
इंटिग्रेट करत असतात एकमेकांना. तर ह्यामध्ये काय फॅक्टर्स आहेत. तर इंटिग्रेशन टेस्टिंगमध्ये काय होतं, तर ह्याचे 3 फॅक्टर्स आहेत त्यामध्ये. ते म्हणजे कोणते, टॉप डाऊन टेस्टिंग, बॉटम अप टेस्टिंग किंवा बाय डायरेक्शन. टॉप डाऊन टेस्टिंग म्हणजे काय, तर पहिलं मेन मॉड्यूल टेस्ट करायचं आणि मग सब मॉड्यूल करायचे. म्हणजे टॉप डाऊन, पहिलं टॉपचं आणि मग डाऊनचं. हे टॉप डाऊन हा एक फॅक्टर आहे. दुसरा आहे बॉटम अप. बॉटम म्हणजे बॉटम अप, म्हणजे पहिले सब मॉड्यूल टेस्टिंग करायचे आणि मग मेन मॉड्यूल करायचे. त्याला बॉटम अप टेस्टिंग असं म्हणतात. आणि बाय डायरेक्शन म्हणजे काय, ते कॉम्बिनेशन, ह्याचं कॉम्बिनेशन ऑफ टॉप डाऊन आणि बॉटम अप अशी ही टेस्टिंग बाय डायरेक्शनमध्ये करतात. असे 3 फॅक्टर्स आहेत की बॉटम अप, टॉप डाऊन आणि बाय डायरेक्शन. हे 3 फॅक्टर्स इंटिग्रेशन टेस्टिंगमध्ये आहेत. इंटिग्रेशन टेस्टिंग हे डेव्हलपरसुद्धा करतात आणि टेस्टरसुद्धा करतात. तर इंटिग्रेशन टेस्टिंगमध्ये काय होतं, तर बघूया. ड्युरिंग इंटिग्रेशन टेस्टिंग वी कंबाईन द इंडिव्हिज्युअल टेस्टेड कॉम्पोनंट्स वन बाय वन अँड टेस्ट इन्क्रिमेंटली. अशा प्रकारचे इंटिग्रेशनमध्ये टेस्टिंग होत असतं. तर आपण या ठिकाणी डिटेल्समध्ये लिहून घेऊया की ॲक्च्युअली कॉम्पोनंट टेस्टिंग म्हणजे काय आणि इंटिग्रेशन टेस्टिंग म्हणजे काय. हे डिटेल्समध्ये लिहून घेऊया, तुम्हीसुद्धा लिहून घेऊ शकता. तर या ठिकाणी पहिलं मॉड्यूल आहे ते कॉम्पोनंट टेस्टिंग किंवा मॉड्यूल टेस्टिंग. तर कॉम्पोनंट टेस्टिंगमध्ये पहिला पॉईंट आहे, component testing is a method where testing of each component or module done separately. त्यानंतर the main objective of component testing, input, output and behavior of test object. After unit testing done by developer, component testing will perform. In component testing, there are 2 types. Component testing in small and component testing in large. Component testing मध्ये हे 2 कॉम्पोनंट्स आहेत. हे आपण डिटेलमध्ये पाहूया की कॉम्पोनंट टेस्टिंग इन स्मॉल काय आहे आणि कॉम्पोनंट टेस्टिंग इन लार्ज हे काय आहे. मग असे पहिल्याप्रमाणे आपण कॉम्पोनंट टेस्टिंग स्मॉलमध्ये सगळे जे सब मॉड्यूल आहेत ते येतात आणि कॉम्पोनंट टेस्टिंग लार्जमध्ये जे मेन मॉड्यूल आहे ते येतं. हे आपण डिटेलमध्ये पाहूया. हे महत्त्वाचं आहे, तुम्ही लिहून घेऊ शकता. हे पूर्ण इंटरव्ह्यूमध्ये विचारतात कॉम्पोनंट टेस्टिंगमध्ये काय असते, तर ते तुम्ही लिहून घ्या. तर इथे आपण कॉम्पोनंट टेस्टिंग स्मॉल आणि कॉम्पोनंट टेस्टिंग लार्ज हे कॉम्पोनंट टेस्टिंग स्मॉल. दुसरा आहे कॉम्पोनंट टेस्टिंग लार्ज. Component testing large. This testing done without the isolation of other components in software or application. तर हे झालं कॉम्पोनंट टेस्टिंगचे 2 टाईप्स, कॉम्पोनंट टेस्टिंग इन स्मॉल, कॉम्पोनंट टेस्टिंग इन लार्ज. हे 2 आहेत. हे समजलं असेल की कॉम्पोनंट टेस्टिंग स्मॉलमध्ये, तर ह्या स्मॉलमध्ये जे कॉम्पोनंट्स होते, मेन कॉम्पोनंट्स होता, तर त्याचे जे सब मॉड्यूल होते ते सब मॉड्यूल म्हणजे कॉम्पोनंट टेस्टिंग इन स्मॉल. आणि या मेन कॉम्पोनंट आहे आणि त्याला जे हे सब मॉड्यूल आहे, तर हा जो आहे मेन तो म्हणजे कॉम्पोनंट टेस्टिंग इन लार्ज आणि हे आहे ते स्मॉल. तर पुढे हेच आपण पाहणार आहे की इंटिग्रेशन टेस्टिंगमध्ये याचं कसं असं होणार आहे. तर टॉप डाऊन टेस्टिंग किंवा बॉटम अप टेस्टिंग किंवा बाय डायरेक्शन टेस्टिंग ह्या गोष्टी आपण पुढे आता इंटिग्रेशन टेस्टिंगमध्ये पाहणार आहोत. तर पुढचा भाग आहे इंटिग्रेशन और सिस्टम इंटिग्रेशन टेस्टिंग. इंटिग्रेशन और सिस्टम इंटिग्रेशन टेस्टिंग. तर कॉम्पोनंट टेस्टिंगमध्ये आपण पाहिलं होतं की मेन मॉड्यूल, सब मॉड्यूल
हे असतात. तर त्याचेच इंटिग्रेशन कसं होतं, तर सपोज हे आहे ते मेन मॉड्यूल आहे. यामध्ये आपण पे बिल बघितलं होतं, पे बिल्स. तर इंटिग्रेशन म्हणजे कसं, डेव्हलपर याचं इंटिग्रेशन करून देतो, पण आपल्याला हे टेस्ट करायचं असतं. तर आपण ही टेस्ट कसे करतो, टॉप डाऊन. दुसरा अप्रोच आहे तो आहे बॉटम अप. आणि तिसरा आहे तो बाय डायरेक्शन. ह्या 3 अप्रोचने आपण ह्याचे टेस्टिंग करत असतो. तर टॉप डाऊन म्हणजे काय, तर टॉप डाऊन म्हणजे आपण पहिलं जे आहे हे मेन मॉड्यूल टेस्ट करायचं आणि त्यानंतर सब मॉड्यूल टेस्ट करायचं. म्हणजे हे टॉप आणि हे डाऊन, टॉप डाऊन टेस्टिंग आपण ह्या अप्रोचमधून करत असतो. म्हणजे पहिलं मेन मॉड्यूल आणि देन सब मॉड्यूल. देन बॉटम अप. बॉटम अप म्हणजे काय, पहिले बॉटमचे आणि नंतर टॉपचे. बॉटम अप हे आपण ह्या बॉटम अपमध्ये करत असतो. म्हणजे पहिले आपण सब मॉड्यूल टेस्ट करायचे आणि त्यानंतर मेन मॉड्यूल टेस्ट करायचं. हे बॉटम अपमध्ये होतं. आणि बाय डायरेक्शन. बाय डायरेक्शन म्हणजे काय, तर कॉम्बिनेशन ऑफ टॉप डाऊन आणि बॉटम अप. म्हणजे बाय डायरेक्शनला हे टॉप डाऊन किंवा बॉटम अप, पहिले मेन मॉड्यूल आणि देन सब मॉड्यूल, किंवा पहिले सब मॉड्यूल देन मेन मॉड्यूल. तर हे बाय डायरेक्शनमध्ये आपण टेस्ट करतो. तर अशा प्रकारे हे इंटिग्रेशन टेस्टिंग करत असतो. तर इंटिग्रेशन टेस्टिंग आपण डिटेलमध्ये बघूया की एक्झॅक्ट इंटिग्रेशन टेस्टिंग म्हणजे काय आहे ते. ड्युरिंग इंटिग्रेशन टेस्टिंग वी combine the individual tested components one by one and test it incrementally. तर इंटिग्रेशन टेस्टिंगमध्ये आपण जे काही कंपोनंट्स और मॉड्यूल जे आहे ते आपण वन बाय वन टेस्टिंग करत असतो ह्या इंटिग्रेशन टेस्टिंगमध्ये. दुसरा पॉईंट आहे सिस्टम इंटिग्रेशन टेस्टिंग is defined as a type of software testing carried out of in an integrated hardware and software environment to be verified behavior of the complete system. System integration testing is defined as a type of software testing carried out in the integrated hardware and software environment to verify the behavior of the complete system. तर यामध्ये नंतर आपण टॉप डाऊन, बॉटम अप आणि बाय डायरेक्शन हे पाहणार होतो की डिटेलमध्ये पाहणार आहे आपण की टॉप डाऊन म्हणजे काय, बॉटम अप म्हणजे काय आणि बाय डायरेक्शन म्हणजे काय. पहिला आहे टॉप डाऊन. टॉप डाऊन म्हणजे काय, तर इन टॉप डाऊन टेस्टिंग we are going to test first main module and then sub module. त्यानंतर दुसरा पॉइंट आहे बॉटम अप. इन बॉटम अप टेस्टिंग फर्स्ट टेस्ट सब मॉड्यूल अँड देन मेन मॉड्यूल. आणि तिसरा आहे बाय डायरेक्शन. By direction combination of top down and bottom up testing. By direction a combination of top down and bottom up testing. तर हे अशा प्रकारचे 3 अप्रोच आहे. टॉप डाऊन म्हणजे इन टॉप डाऊन टेस्टिंग वी आर गोइंग टू टेस्ट फर्स्ट मेन मॉड्यूल अँड देन सब मॉड्यूल. म्हणजे या टॉप डाऊनमध्ये पहिलं टॉपचं अँड देन सब मॉड्यूल. बॉटम अपमध्ये पहिलं बॉटमचं अँड देन मेन मॉड्यूल. इन बॉटम अप टेस्टिंग फर्स्ट टेस्ट सब मॉड्यूल अँड देन मेन मॉड्यूल. बाय डायरेक्शनमध्ये बाय डायरेक्शन इज अ कॉम्बिनेशन ऑफ टॉप डाऊन अँड बॉटम अप. तर टॉप डाऊन किंवा बॉटम अपचं कॉम्बिनेशन म्हणजे बाय डायरेक्शनमध्ये येत असतं. तर अशा प्रकारे आपण कॉम्पोनंट टेस्टिंग आणि सिस्टम इंटिग्रेशन टेस्टिंग हे 2 पार्ट पाहिले आहेत. तर हे तुम्ही लिहून घ्या आणि याचा स्टडी करा, कारण हे खूप इम्पॉर्टंट पार्ट आहेत जे की इंटरव्ह्यूमध्ये विचारतातच.
तर पुढील व्हिडिओमध्ये आपण BBT टेक्निक्स पाहणार आहोत. BBT टेक्निक्स हे खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे, त्यावरती पूर्ण टेस्टिंग डिपेंड असते. तर BBT टेक्निक्स आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद.